आज आपण जैन दही वडा करूया। त्याच्यासाठी आपण या मेजरमेंटच्या कपनं 2 कप गहू आणि 1 कप तांदूळ घेऊया आणि 1 टेबलस्पून मेथी। हे गहू प्रथम गरम करून घेऊया। हे 2 कप गहू गरम करून घेऊया। गहू थोडे लालसर होईपर्यंत गरम करायचे। ते गहू आपलं तर भाजून झालेलं आहे, थोडस लालसर दिसायला लागले। आता आपण हे काढून घेऊया। आता आपण 1 कप तांदूळ गरम करूया। यामध्येच 1 चमचा मेथी दाणे घालू। आपलं तांदूळ पण भाजून झालेला आहे, गॅस बंद करूया, थंड करून घेऊया। थंड झाल्यानंतर हे दळून घेऊया। आपलं पीठ दळून झालेलं आहे, ते आता आपण कालवून घेऊया। पीठामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडी मिरची वाटून घेतली मी 1-2 चमचे। छान मिक्स करून घेऊया। आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊया। दह्यामध्ये घालण्यासाठी जिरे पावडर, काळं मीठ किंवा पादे लोण, मिरी पावडर, साखर आणि थोडंसं मीठ।
आता आपण तेल तापवलेलं आहे, आपलं तेल तापलेलं आहे चांगलं. आता आपण वडे तळून घेऊया. छान ह्याला सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचं. हे वडे असेच जरी भाजीसारखं खाल्ला तरी पण खूप छान लागतात, खमंग लागतात. हे वडे जैन श्रावक श्राविकांच्यासाठी, जे डाळ आणि दही मिक्स करून खात नाहीत त्यांच्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे. हे आपले वडे तळून झालेले आहेत, सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. थोडं थंड होऊ दे. हे वडे बघा आपले झालेत, छान गार झालेत, मस्त झालेत. आता आपण याला दह्यामध्ये बुडवू. याला पाण्यामध्ये घालायची गरज नाही, डायरेक्ट दह्यामध्ये घालू शकता. आपलं दहीवडा तयार झालेला आहे.